तुमच्या घरामध्ये एक असा पदार्थ आहे की जो हृदयरोगापासून स्त्रियांच्या मासिक पाळीपर्यंत सर्व विकारांपर्यंत अतिशय उपयुक्त असा पदार्थ आहे। तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्याच पदार्थाबद्दल माहिती देणार आहे। तर चला जाणून घेऊया हा असा कोणता पदार्थ आहे। मित्रांनो, या पदार्थाचं नाव आहे वृक्षाम्ल। वृक्षाम्ल, तुम्ही विचार करा वृक्षाम्ल हा कुठला पदार्थ आहे? आणि आमच्या घरामध्ये तर हा पदार्थ नाही। तर वृक्षाम्ल हे संस्कृत नाव आहे, त्याचं मराठीमध्ये नाव आहे कोकम किंवा आमसूल। ही दोन प्रकारची नावं महाराष्ट्रामध्ये प्रचलित आहेत, कोकम आणि आमसूल। याला संस्कृतमध्ये म्हणतात वृक्षाम्ल। मित्रांनो, हा इतका उपयुक्त पदार्थ आहे की जो अगदी हृदयरोगापासून ते स्त्रियांच्या मासिक पाळीपर्यंत सर्व विकारांमध्ये अतिशय लाभदायक औषध म्हणून काम करतो। प्रत्येकाच्या घराघरामध्ये कोकम हे असतंच आणि प्रत्येकाला असं वाटत असतं की कोकम हे पित्त कमी करणारा पदार्थ आहे। पण मित्रांनो, पित्त कमी करणारा हा पदार्थ नाही आहे। हा पदार्थ उष्ण आहे, आंबट आहे, उष्ण आहे आणि पित्त वाढवणारा पदार्थ आहे। कोकम हा जो पदार्थ आहे हा विशेष करून वाताला कमी करतो। कोकम हे थंड नसून गरम आहे, पण मित्रांनो गरम जरी असलं तरी ते खूप जास्त प्रमाणामध्ये गरम नाही आहे। तुम्ही बरेच वेळेला बघितलं असेल की उन्हाळ्यामध्ये कोकम सरबत मिळतं आणि आपण ते घेतो सुद्धा आणि त्याच्याने आपल्याला थोडंसं चांगलं वाटायला लागतं। पण कोकम हे थंड नसून गरम आहे, पण त्याची जी उष्णता आहे ही थोडी कमी प्रमाणात उष्णता आहे, खूप जास्त प्रमाणात नाही आहे। त्याच्या उष्णतेने काय होतं, त्याच्या उष्णताने जठराग्नी प्रदीप्त होते आणि त्याच्यामुळे आपली भूक वाढते। मुख्य म्हणजे अन्नाची जी चव लागण्याची जी गोष्ट असते, म्हणजे बरेच वेळेला बऱ्याच जणांचं तोंड कडू झालेलं असतं किंवा तोंडाला काही चव नसते आणि त्याच्यामुळे भूकही लागत नसते। तर कोकम हा पदार्थ हे काम करतो की तुमच्या जिभेची जी चव असते ती वाढवतं। कशी वाढवतं? तर जिभेवरती बऱ्याच वेळेला कफाचा थर जमा झालेला असतो आणि तो थर कमी करण्याचं काम हे कोकम करतं। आता कोकमाचा वापर आपण जेवणामध्ये करतो, तर जेवणामध्ये वापर करण्याची गरज काय आहे? म्हणजे हा तर आंबट पदार्थ आहे आणि आपण जेवणामध्ये तो एक आंबट म्हणून वापरतो। तसंच चिंच सुद्धा आपण त्याच प्रकारे वापरतो आणि लिंबूही त्याच प्रकारे वापरतो। पण बऱ्याच वेळेला आपण कोकम वापरतो, विशेष करून ज्या वेळेला मच्छी बनवली जाते किंवा ज्या वेळेला मासे बनवले जातात त्यावेळेला त्या माशांचा कुबटपणा जाण्यासाठी त्यावरती कोकम चोळलं जातं। किंवा अळूवडी बनवताना सुद्धा कोकमाचं पाणी त्या अळूवडीवरती लावलं जातं। का? कारण त्याच्यावरती असलेली जी खरता असते किंवा त्याच्यामध्ये असलेला जो कुबटपणा असतो तो कमी करण्यासाठी कोकम हे अतिशय लाभदायी आहे, म्हणून हे पदार्थ त्या ठिकाणी लावले जातात। आणि ह्याच्यामुळे आणखीन एक गोष्ट होते, ती म्हणजे त्या पदार्थाची चव वाढते। दुसरी गोष्ट, तुमच्या जिभेची चव वाढण्यासाठी त्याची मदत होते आणि तुम्ही जे अन्न घेत आहात त्याचं पचन हे अतिशय चांगल्या प्रकारे होतं। आपण या ठिकाणी पाहिलं कोकम हे गरम आहे, वात कमी करणारं आहे, काही प्रमाणामध्ये कफ कमी करणारं आहे आणि पित्त वाढवणार आहे। मित्रांनो, हे पित्त वाढवणार म्हणजे तुमचा पित्ताचा त्रास हे वाढवणार नाही आहे। समजा जर तुमच्या शरीरामध्ये पित्ताची कमतरता झालेली असेल आणि त्याच्यामुळे तुमची पचनक्रिया ढासळलेली असेल, म्हणजे जठराग्नी कमी झालेली असेल आणि अन्न व्यवस्थित पचत नसेल किंवा तुम्हाला भूकच लागत नसेल, तर अशा वेळेला जे पित्त वाढवण्याची गरज असते ते काम हे खूप चांगल्या प्रकारे करतात। कोकणामध्ये सोलकढी खाण्याची प्रथा आहे, तर त्याच्या मागचं शास्त्र तुम्हाला मी आज सांगतो की सोलकढीमध्ये काय टाकतात। तर सोलकढीमध्ये खोबरं असतं आणि त्या खोबऱ्यामध्ये आपण कोकमाचा रस वापरतो। तर हे कॉम्बिनेशन जर तुम्ही नीट बघाल तर खोबरं हे प्रचंड प्रमाणामध्ये थंड असतं आणि कोकम हे गरम असतं। ज्या वेळेला ह्या दोघांचा संयोग होतो त्यावेळेला बॅलन्स होतो आणि हा बॅलन्स झाल्या कारणाने ज्या वेळेला तुम्ही सोलकढी घेता त्यावेळेला तुम्ही जे काही अन्न घेतलेलं असतं त्याचं चांगल्या प्रकारे पचन होतं। मित्रांनो, कोकणामध्ये मासे हे भरपूर प्रमाणामध्ये खाल्ले जातात, तर या माशांचं पचन होण्यासाठी काहीतरी असा आहार पाहिजेच की ज्याच्याने त्यांचं पचन होईल आणि त्याचा शरीराला काही त्रास होणार नाही, म्हणून कोकणामध्ये सोलकढी पिण्याची प्रथा आहे आणि तेही सोलकढी हे जेवतानाच घेतात। उन्हाळ्यामध्ये कोकम सरबत घेण्याची प्रथा आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेच। तर ही प्रथा का आहे? तर कोकमाचा एक प्रभाव आहे। मित्रांनो, कोकम जरी गरम असेल आणि जरी उन्हाळ्यामध्ये जरी गरम जरी होत असेल तरी सुद्धा कोकम घेतल्याने आपल्याला बरं वाटतं किंवा कोकम सरबत घेतल्याने आपल्याला बरं वाटतं। का? कारण त्याचा प्रभाव आहे। त्याचा प्रभाव असा आहे
की कोकम हे तृष्णा निग्रहण करतं. म्हणजे एखाद्याला तहान लागलेली असेल आणि भरपूर प्रमाणामध्ये तहान लागली असेल तर त्याने त्यावेळेला जर कोकम सरबत घेतलं तर त्याची तहान चांगल्या प्रकारे भागेल. मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये होतं काय की आपण पाणी पितो, तहान लागते, पुन्हा पाणी पितो, पुन्हा तहान लागते आणि हे सायकल चालूच असते. पण त्याच जागेवरती उन्हाळ्यामध्ये जर तुम्ही कोकम सरबत घेतलं तर तुम्हाला पुन्हा पुन्हा तहान लागणार नाही. फक्त एक काळजी घ्या की त्याच्यामध्ये बर्फ टाकू नका. साधं रूम टेम्परेचरचं जे माठातलं पाणी असतं त्याच्यापासून कोकम सरबत बनवा आणि त्यावेळेला घ्या. बघा तुमची तहान भागते का नाही. आता आपण बघूया की हृदयरोगाच्या रुग्णांमध्ये कोकम कसं काम करतं. मित्रांनो, आयुर्वेदामध्ये एक सांगितलेलं आहे की आम्ल रस जो आहे तो हृदयासाठी बलदायक आहे. हो, तर कोकम सुद्धा आम्लच आहे. ह्याच्या नावामध्येच आम्लता आहे. म्हणजेच काय तर वृक्षाम्ल. वृक्षाचं जे आम्ल असतं त्याच्यामध्ये जे श्रेष्ठ आहे ते म्हणजे वृक्षाम्ल. तर हा जो आंबट पदार्थ आहे हा हृदयासाठी उपयुक्त असतो. आता हृदयासाठी उपयुक्त आहे म्हणजे ते तुमचं ब्लॉकेज वगैरे बरं करेल असं नाही आहे, तर हृदयाला चांगली ताकद देणारा हा पदार्थ आहे. म्हणजे समजा जर तुम्ही व्यायाम करत असाल किंवा तुमचं काम जर खूप जास्त स्ट्रेसफुल असेल ज्याच्याने हृदयावरती परिणाम होतो किंवा तुम्हाला डायबिटीज असेल, कोलेस्ट्रॉलचा त्रास असेल, अशा वेळेला ज्याच्याने हृदयाला हानी होण्याची शक्यता ज्या वेळेला जास्त असते त्यावेळेला तुम्ही कोकमाचं सरबत घेऊ शकता जेणेकरून तुम्हाला त्याचा चांगला फायदा होईल. पण मित्रांनो, हे रोज रोज घेणं उपयुक्त नाही आहे. हे कधीतरी अधेमध्ये सुरू ठेवणं योग्य आहे. आता आपण बघूया की मासिक पाळीचे विकार जे असतात, म्हणजे बऱ्याच वेळेला बऱ्याच स्त्रियांना पाळी येतच नसते, आली तरी स्पॉटिंग होतं किंवा थोड्या प्रमाणामध्येच रजस्त्राव होतो. तर अशा वेळेला कोकम कसं घ्यायचं, तर कोकमाचा कोळ बनवायचा. तर 10 कोकम घ्या, त्या कोकमाचा कोळ बनवा आणि त्याचं जे पाणी असेल ना ते साखर घालून थोडंसं अर्धा कप प्या आणि हे एक दिवस सोडून प्यायचं. म्हणजे अल्टरनेट डेज हे घ्यायचं. विशेष करून हे जेवणाच्या अगोदर घेतलात तर जास्त फायदा होईल. आणि असं करत जर तुम्ही गेलात तर कमीत कमी 7 ते 8 दिवसांनी मासिक पाळी येण्याची शक्यता असते. याच्यामध्ये एकच काळजी तुम्हाला घ्यायला पाहिजे की कोकम हे काही प्रमाणामध्ये गरम असतं, त्यामुळे काही स्त्रियांना म्हणजे ज्या पित्त प्रकृतीच्या स्त्रिया असतात त्यांना ह्याचा त्रास होऊ शकतो. त्रास म्हणजे काय त्रास होऊ शकतो, तर तोंड येण्याची शक्यता जास्त असते, म्हणजेच टोमॅटायटिस. जर कोकमाचा कोळ घेऊन तोंड आलं असेल तर ते लगेच थांबून द्यावं आणि तो उपाय करू नये. मासिक पाळी येण्यासाठी काय करावं, याचा उपाय काय करावा याचा व्हिडिओ मी आधीच अपलोड करून ठेवलेला आहे, तर तो तुम्ही जाऊन बघू शकता. मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक शेअर करीनच, तर त्या ठिकाणी जाऊन तुम्ही बघा. त्याच्यामध्ये वृक्षाम्ल म्हणजे कोकमाचा वापर कसा करावा आणि कोकमाच्या वापराऐवजी आणखीन कुठला उपाय करावा हे त्यामध्ये डिटेल सांगितलेलं. मित्रांनो, जाता जाता एक छोटीशी गोष्ट मी तुम्हाला सांगू इच्छितो, ती म्हणजे कोकमाचा रस जर तुम्हाला घ्यायचा असेल तर कसा घ्या. कोकमाचा रस जर घ्यायचा असेल तर 10 कोकम घ्या, 1 कप पाणी घ्या, त्यामध्ये ते भिजून ठेवा. त्याच्यानंतर ते कोकम त्या पाण्यामध्ये कुस्करा, क्रश करा आणि त्याच्यापासून जो कोळ बनेल तो कोळ घ्या, तो गाळून घ्या आणि त्याच्यामध्ये थोडीशी साखर घालून जर तुम्ही घेतला तर तुम्हाला त्याचा चांगला फायदा होऊ शकतो. जर एखाद्याला आंबटपणा सहन होत नसेल तर त्याने नुसतं 2 चमच कोकमाचा कोळ घेतला तरी सुद्धा तो भरपूर होऊ शकतो. तर आजचा हा कोकमाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा. न्यू लाईफ इन 90 डेज आयुर्वेदाचा एक असा युनिक लाईफस्टाईल मॅनेजमेंट प्रोग्राम ज्यामध्ये आम्ही तुम्हाला तुमच्या शरीराच्या प्रकृतीनुसार तुम्हाला कुठल्या प्रकारचा आहार घेणं योग्य आहे. तुमचं वजन जर कमी करायचं असेल तर 90 दिवसांचं चॅलेंज घेऊन तुमचं वजन कमी करून देणारा हा प्रोग्राम आहे. तुम्हाला जर शुगर असेल तर शुगर कशी कंट्रोलमध्ये ठेवायची त्याच्यासाठी सांगून देणारा हा प्रोग्राम आहे. तर ह्या प्रोग्रामबद्दल तुम्हाला जर आणखीन माहिती घ्यायची असेल खाली दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप करा आणि या कोर्सची संपूर्ण माहिती मिळवा.